अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। चेहरा दिसत नाहीये ना, हा बघा हा दिसतो, हा बघा हा आपल्या बाजूला आहे बस असं आम्ही थांबतो भयानक आहे बाबा। हो त्यांनी एकदा शिंग लावली की मग गेला आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।